या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। धरण उशाला, कोरड घशाला, अरुणा प्रकल्पग्रस्तांची पाण्यासाठी वणवण। शिंदेना द्यायला किती कमी पडले, रुपेश राहुल यांचं केसरकरांवरती टीकास्त्र। आणि हकालपट्टी नाही, राजीनामा दिला, परशुराम उपरकर यांची स्पष्टोक्ती। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौका, वचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबत्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्याकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात। आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ऍडमिट करण्याची सोय, ऑटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते। मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार। म्हणूनच कोणतेही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं। स्थळ: डॉक्टर प्रदीप खाटे, BAMS MD पंचकर्म स्पेशालिस्ट, डॉक्टर प्राजक्ता घाटे, BHMS ICR पुणे, सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक, यशोदीप कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर 109, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी। मोबाईल नंबर 8275 39 24 30। निवडणुकीत हतबल असणारे केसरकर कोट्यवधी रुपये देऊ कसे शकतात? जर त्यांनी कमिटमेंट पाळली नाही म्हणून मंत्रिपद नाकारलं असेल तर एकनाथ शिंदेना किती दिले ते सांगावं, त्यांनी द्यायला किती कमी पडले, ज्यामुळे तुम्हाला शिक्षण खातं मिळालं ते देखील दीपक केसरकर यांनी जाहीर करावं असं आवाहन तालुका प्रमुख रुपेश राहुल यांनी दिलंय। दीपक केसरकर शिवसेना आल्यानंतर वाढली। शिवसेना ही मुळात बाळासाहेबांची आणि दीपक केसरकरांनी हे लक्षात गेलं पाहिजे की जरी नारायण राणे शिवसेना पक्षात सोडून गेले तरी शिवसेना इथं मोठ्या मजबूतीने उभी होती। तेव्हा ही होती 2014 मध्ये दीपक केसरकर आमच्याकडे नसताना सुद्धा आमचे खासदार निवडून आले। ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळे आज खऱ्या अर्थानं उद्धव साहेबांची सभा ही यशस्वीरित्या झाल्यामुळे, आज उद्धव साहेबांची सभा असेल, आदित्य साहेबांची 1 वर्षापूर्वी झालेली सभा गांधी चौकातली यशस्वी झाल्यामुळे आज खऱ्या अर्थानं दीपक केसरकर बिथरलेले आहेत, घाबरलेले आहेत निवडणुकीला सामोरं जायला आणि खऱ्या अर्थानं कोट्यावधी रुपये खर्च करून सावंतवाडीमध्ये शासनाचे कोट्यावधी रुपये खर्च करून महोत्सव घेतले जातात, तिथं लोक जमत नाहीत, परंतु उद्धव साहेबांच्या सभेला लोक हजारोच्या संख्येने जमतात। म्हणजे खऱ्या अर्थानं महासंस्कृतीच्या नावाखाली आज सावंतवाडी शहरात उद्धव साहेब आले, सभा हजारोच्या संख्येने लोक येत आहेत सोखुशीने आणि 2 कोटी रुपये खर्च करून महासंस्कृतीच्या नावाखाली महोत्सव घडवला जातो। तिथे खुर्च्या खाली आहेत, तिथल्या कर्मचाऱ्यांना जबरदस्ती करावी लागते, लोक घेऊन या, तुम्ही हजर राहा म्हणून। ही यांची परिस्थिती झालेली आहे आणि त्याच्यामुळे आपलं अपयश लपवण्यासाठी अशा तऱ्हेचे गंभीर आरोप हे आमच्या पक्षावर केले जातात, आमच्या पक्षप्रमुखांवर दिले जात आहेत। एवढेच जर स्वाभिमानी होता तर ज्यावेळी समजा तुमच्याकडे मदत मागितली गेली त्यावेळी स्वाभिमान होता तर राजीनामा का नाही दिलात आणि पक्षातून बाहेर का नाही पडलात? आणि जे दीपक केसरकर 2014 मध्ये प्रवेश केला, त्याच्यानंतर उद्धव साहेबांनी मंत्रिपद दिलं, त्या दीपक केसरकरांनी आमचे अनेक पदाधिकारी आहेत
मी त्यांच्याबरोबर तालुका प्रमुख म्हणून काम केलंय, त्याच्यामुळे मी अनेक पुरावे सादर करू शकतो. ज्यांनी कार्यक्रमाला पक्षाच्या मदत करताना हतबलता दाखवली की आमच्याकडे पैसे नाहीयेत, माझ्याकडे मी मदत करू शकत नाही, ते कोट्यावधीचे रुपये देऊ कसे शकतात? हा आमच्या शिवसैनिकांमध्ये पडलेला प्रश्न आहे. आणि इथल्या जनतेला ठाऊक आहे की दीपक केसरकर त्यावेळी काय सांगायचे. आणि त्याच्यामुळे दीपक केसरकरांनी असे खोटे आरोप करू नयेत आमच्या पक्षावरती, पक्षप्रमुखांवरती. मात्र एवढं एक दीपक केसरकरांनी जाहीर करावं की शिंदेनी मात्र तुम्ही किती दिलेत आणि शिंदेना कमी द्यायला किती कमी पडलात, म्हणजे किती खोके कमी पडले तुम्हाला द्यायला, त्याच्यामुळे तुम्हाला शालेय शिक्षण मंत्रीपद दिलं, हे मात्र केसरकरांनी जाहीर करतील एवढी आमची अपेक्षा मात्र आहे. एक गोष्ट आहे, साहेबांची सभा गांधी चौकात भरगच्च झाली, मात्र हे आजपर्यंत 2 वर्षात एकही सभा घेऊ शकले नाही. आम्ही आजही जिमखान्यावर आमचा आहे, आम्ही ठरवलं तर 100% जिमखान्यावर घेऊ शकतो आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक घेऊ शकतात. कालचा फक्त संवाद यात्रा होती, कालची संवाद यात्रा होती, सभा नव्हती. आणि त्याच्यामुळे समजून जावं की जनतेची कामं, जनतेचं अपयश आपण काय करायला. जे आज उद्धव साहेबांच्या नावाने तुम्ही बोलताय की साहेबांनी आज या सिंधुदुर्गासाठी काय केलं, या मतदारसंघात सावंतवाडीकरांसाठी काय केलं, त्याच्यासाठी तुम्ही आमदार म्हणून जनतेने निवडून दिलं होतं. साहेब मुख्यमंत्री होते, साहेबांकडून आणायला अपयशी तुम्ही ठरला असाल. साहेब ह्या हाताने देत होते, याचं उदाहरण म्हणजे मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल. साहेबांनी 4 वेळा बैठका घेतल्या, पण तुमच्या नकारात्मक भूमिकेमुळे आज मल्टीस्पेशालिस्ट सारखा हॉस्पिटल सारखा प्रश्न सुटू शकलेला नाही. ही वस्तुस्थिती आहे केसरकर साहेब. हे कुठंतरी जनतेला सांगा. आणि तुम्ही नाही सांगितलं तर आम्ही मात्र सांगू. आणि जनतेला आता मात्र कळून चुकलंय किती केसरकर खोटारडे आहेत ते. आता जनतेचा विश्वास यांच्यावर तर राहिलेला नाही. त्याच्यामुळे मला खात्री आहे की या सगळ्याच्या ह्यांचं झालेली परिस्थिती आहे ही कुठंतरी लपवण्यासाठी आपली अडचण झालेली आहे. 4 साईडने गोले गेलेलो आहोत. म्हणून आता राणेंच्या पाया पडतायत. ज्या नारायण राणेंनी यांच्या वडिलांना स्मगलर म्हटलं होतं, त्यांच्या आता पाया पडायची पुन्हा यांच्यावर वेळ आलेली आहे. आणि त्याच्यापैकी एवढी दुर्दैवाची गोष्ट आणि कुठची असू शकत नाही. म्हणजे स्वतःचं राजकारण, स्वतःची राजकारण जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही आपल्या वडिलांना ज्यांनी गंभीर आरोप केले त्याच्या जाऊन आज पाया पडायला तुम्ही निघालात. एवढी परिस्थिती आपल्याला केविलवाने आलेली आहे. आणि ही परिस्थिती म्हणजे आज हतबल तुम्ही झालेला आहात. त्याच्यामुळे ही परिस्थिती आज तुमच्यावर आलेली आहे. आणि येणाऱ्या काळात नक्कीच याच्यापेक्षाही हतबल आपण दिसाल निवडणुकीच्या तोंडावरती. कारण त्यावेळी मात्र खऱ्या अर्थानं साहेबांच्या जाहीर सभा असतील आणि साहेब ह्यावेळी काही बोलले नसतील. साहेबांना जाणीव ठेवून, साहेबांनी भान ठेवून, इथल्या जनतेचा आदर राखत या सगळ्या गोष्टी ठेवल्या. परंतु येणाऱ्या जाहीर सभेत मात्र आपल्याला नक्कीच आपल्याला उत्तर या निमित्ताने दिलं जाईल. आणि त्यावेळी जनता सुद्धा साहेबांना साथ देईल आणि आपल्याला घरी बसवेल. ही मात्र 100% काळ्या दगडावरची रेघ आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा. डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. ट्रेनिंग सेंटर ज्याची कॉस्ट अराउंड 200 कोटी आहे ते सुद्धा प्रस्तावित आहे. जागेचा प्रश्न जवळपास मिटत आला आहे आणि आपल्या सिंधुनगरीतच ते होणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण काही एक्सपो वगैरे पण आपण दरवर्षी भरवतो. खादी ग्रामोद्योगचं जे आपलं छोटंसं युनिट होतं त्या माध्यमातून पण काम जोरात चालू आहे. विश्वकर्मा योजना आहे
त्या विश्वकर्मा योजना ही पूर्णतः MSME मंत्रालयाच्या अंतर्गत येते आणि त्या सगळ्या विषयांचं काम चालू आहे. त्यातलाच एक पुढचा प्रयत्न म्हणून आता तुम्ही जरा सांगा आता डिटेलमध्ये तो जो एक कार्यक्रम आहे त्याचं जरा साहेब माहिती देतील, त्याचं ते मॉनिटर ते करतात. आपल्या सूक्ष्म लघु मध्यम उद्योग मंत्रालय आणि नॅस्कॉम जी डिजिटल कंपन्यांची असोसिएशन असलेली कंपनी आहे, या नॅस्कॉमच्या सहकार्याने आणि जिल्हा बँकेच्या सहाय्याने लहान आणि मध्यम व्यावसायिकांसाठी ओरोस येथे एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दिनांक 10 फेब्रुवारी सकाळी 11 वाजता शरद कृषी भवन ओरोस येथे व्यावसायिकांसाठी MSME सशक्तीकरण रणनीतिक टेक्नॉलॉजी यांच्या मदतीने व्यवसाय वृद्धी, डिजिटल मार्केटिंग आणि डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून व्यवसाय वाढीसाठी मार्गदर्शन करण्यात येणार आहे. आणि यासाठी ONDC तसेच मेटा आणि जिओ यासारख्या नामांकित कंपन्यांचे प्रतिनिधीसुद्धा मार्गदर्शनासाठी खास उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला आदरणीय नारायणराव राणे साहेब हे उपस्थित राहून सगळ्या उद्योजकांना मार्गदर्शन करणार आहेत. डिजिटल मार्केटिंगचे तंत्रज्ञान आणि आपल्या व्यवसायाची डिजिटल मार्केटिंगसाठी ऑनलाईन माहिती तयार करणं आणि त्याच्या माध्यमातून आपल्या व्यवसायाचं मार्केटिंग करणं, ग्राहकांकडे प्रभावीपणे आपल्या व्यवसायाची माहिती पोचवणं आणि तो व्यवसाय कशा पद्धतीने आपण सक्षम करू शकतो या संदर्भातली सविस्तर माहिती या कार्यशाळेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या सगळ्या उद्योजकांना दिली जाणार आहे. आणि आदरणीय राणे साहेबांच्या सूचनेनुसार आणि जिल्हा बँकेच्या पुढाकारातून हा कार्यक्रम करण्यात येतोय. आणि खास करून नॅस्कॉम सारख्या कंपनीने यासाठी पुढाकार घेतला आहे. हे आपल्या दृष्टीने जिल्ह्यातल्या उद्योजकांच्या दृष्टीने एक पाऊल आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही जिल्ह्यातल्या सगळ्यात छोट्या मोठ्या व्यावसायिकांना त्या निमित्ताने आवाहन करू की या कार्यशाळेसाठी आपण उपस्थित राहावे. ही कार्यशाळा पूर्ण विनामूल्य आहे. आता बदलत्या कार्यपद्धतीमध्ये डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर प्रत्येक व्यावसायिकाने भविष्यामध्ये करण्याची गरज आहे आणि त्यासाठीचा पाया तयार करण्याचं काम या मार्गदर्शनाच्या माध्यमातून होईल. त्या व्यावसायिकांची व्यवसायातली असलेली आवड, त्याची दिशा आणि त्यांच्याकडे असलेलं तंत्रज्ञान या संदर्भातल्या माहितीची देवाणघेवाण सुद्धा या चर्चासत्राच्या माध्यमातून होणार आहे. आणि यासाठी एक नोंदणीकरिता एक डिजिटल गुगल फॉर्म सुद्धा तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्या उद्योजकांना या कार्यशाळेमध्ये सहभाग घ्यायचा आहे त्या सगळ्यांनी या डिजिटल गुगल फॉर्मच्या माध्यमातून आपली नोंदणी करावी. तसेच जिल्हा बँकेच्या एका अधिकाऱ्याचा नंबरसुद्धा यासाठी आम्ही
आपल्याकडे उपलब्ध करून देऊ, तिथे सुद्धा त्यांनी संपर्क करावा. आत्तापर्यंत जिल्ह्यातल्या आजपर्यंत दुपारपर्यंत जिल्ह्यातल्या जवळपास 100 उद्योजकांनी नोंदणी केलेली आहे. सुरुवातीचे 150 उद्योजक हे त्याच्यासाठी त्यांना प्रवेश असेल, परंतु अधिक जर काही आले तर मग त्या संबंधित कंपनीशी बोलून आपण त्यांची पण व्यवस्था करू. परंतु ही एक चांगली संधी आहे. या संधीचा फायदा या जिल्हावासियांनी घ्यावा ही विनंती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रत्येक लोकसभेमधून मोठ्या प्रमाणामध्ये रामभक्तांना अयोध्याला घेऊन जाण्याचा कार्यक्रम हा केंद्रीय भारतीय जनता पक्षाच्या वतीने जाहीर केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज कणकवली मतदारसंघातून आम्ही या सगळ्या रामभक्तांना पनवेलपर्यंत पोहोचवण्याची आमच्या सगळ्यांची ह्या पद्धतीचं नियोजन आहे. पनवेलवरून अयोध्याला निघणारी जी ट्रेन आहे तिथे या सगळ्या रामभक्तांना सुखरूप पोहोचवण्यासाठी आम्ही ह्या बसेसचं नियोजन केलेलं आहे. आणि पनवेलवरून आमचे माजी आमदार आणि ह्या लोकसभेचे प्रमुख आदरणीय प्रमोद जटारजी हे स्वतः त्या सगळ्या रामभक्तांना अयोध्यापर्यंत पोहोचवण्याचं काम किंवा घेऊन जाण्याचं काम ते त्या निमित्ताने करणार आहेत. माझी सगळ्यात या आमच्या रामभक्तांना त्यांच्या पूर्ण प्रवासासाठी आमच्या मतदारसंघाच्या सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. पक्ष आणि चिन्ह गेलं तरी फरक पडत नाही. आमचा पक्ष शरद पवार आहे. ज्यानं स्थापना केली त्याच्याकडून पक्ष कसा हिरावला जाऊ शकतो हा प्रश्न आहे. येणाऱ्या काळात दगाबाजांना जनता दागा दाखवून देईल असं विधान राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी केलं आहे. आमची पूर्ण तयारी होती. आम्हाला हा निकाल अपेक्षितच होता, कारण निवडणूक आयोग हा भाजपची बटीक झालेली होती. त्याच्यामुळे हा निकाल अपेक्षित असल्यामुळे आम्ही पहिल्यापासून सर्वांनी शरद पवार साहेबांवर निष्ठा ठेवून काम करण्याचं ठरवल्यामुळे चिन्ह गेलं तरी चालेल, पक्ष गेला तरी चालेल, विचार साहेबांचे हे कायम आमच्या बरोबर असतील. आम्ही साहेबांच्या विचारांबरोबर असू. त्याच्यामुळे आम्ही नवीन चिन्ह, नवीन पक्षाचं नाव जे काही मिळेल ते घेऊन परत लोकांपर्यंत जाणार आहोत. नाही, आम्ही त्यांना गद्दार म्हणण्याचा विषय, लोक त्यांना काय म्हणतात हे महत्वाचं आहे. सगळ्यांना माहिती आहे की विश्वासघात कोणी केलेला आहे. केवळ सत्तेमध्ये जाण्यासाठी ज्या पक्षाने मोठं केलं, ज्या आदरणीय साहेबांनी मोठं केलं, त्यांचा भाजपला बरोबर घेऊन विश्वासघात कोणी केला हे लोकांना माहिती आहे. आम्ही काय म्हणतो याच्यापेक्षा लोक काय म्हणतात हे सध्या महत्वाचं. आम्ही आत्ताही परत मी तेच सांगतो की आम्ही सर्वांनी शरद पवार साहेब जिथे असतील तिथे राहण्याचाच आमचा निर्णय आहे. आम्हाला सत्ता वगैरे काही नसेल तरी चालेल. पवार साहेब देतील ते विचार, पवार साहेब सांगतील तो पक्ष, साहेब सांगतील ते आमचं धोरण,
ही आमची दिशा असेल लोकांच्या समोर जाण्याची. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. निवडणूक आयोगाचा हा निकाल अपेक्षित होता, कारण निवडणूक आयोग अदृश्य शक्तीनं विकत घेतल्याचा आरोप कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारेबरब यांनी केलाय. नाव आणि चिन्ह गेलं तरी शरद पवार आमच्याकडे आहेत. आगामी काळात शरद पवार काय हे पुन्हा सिद्ध होईल असं ते म्हणाल्या. पाहूयात. आयोगाने निकाल दिला आणि सगळ्यांना खरं तर खूप त्रास झाला कार्यकर्त्यांना, पण सगळ्यांच्या भावना अशा आहेत की पक्षाचं नाव जाऊ दे, पक्षाचं चिन्ह जाऊ दे, पण आम्ही साहेबांना सोडणार नाही आणि अशा भावना, तीव्र भावना सर्वांच्या आहेत. खरं तर बऱ्याच ठिकाणी भावनांचा उद्रेक झाला, बरेच जणांना वाईट वाटलं, पण शेवटी आज जी न्यायव्यवस्था आहे ही पूर्ण जे निवडणूक आयोग आहे हे एका अदृश्य शक्तीने विकत घेतलेलं आहे असं सुप्रियाताईंचं पण म्हणणं आहे. आणि खरंच एक खरं वस्तुस्थिती आहे. आपल्याला सगळ्यांना, सर्वसामान्य पब्लिकला विचारा, सगळ्यांना वाटतं की मध्ये साहेबांचा पक्ष आणि साहेबांपासूनच हिरावून कसा घेतला हा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडलेला आहे. पण आम्हाला कार्यकर्त्यांना कोणाला फरक पडत नाही. आम्ही साहेबांबरोबर आहे आणि साहेब आमच्याकडे आहे तोपर्यंत आम्ही कशालाच घाबरत नाही. नवीन पक्ष, नवीन चिन्ह आम्ही अजून हिरीहिरीने आणि जोमाने प्रत्येकापर्यंत पोहोचवू आणि निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्याच्यापेक्षा अजून जोमाने वाढवू असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. मंत्री दीपक केसरकर हवं ते विधान करतात. नुकतंच त्यांनी मंत्रिपद मिळवण्यासाठी 1 कोटीचा चेक ठाकरेंना दिला असं विधान केलंय. मधल्या काळात केसरकर आपली प्रॉपर्टी विकली आहे, आर्थिक अडचणीत आहे असं सांगत होते. केसरकर 1 कोटीचा चेक देत असतील तर तो कोणाच्या नावाने दिला, कोणाच्या खात्यातून दिला ते जाहीर करावं असं आवाहन माजी आमदार परशुराम उर्फ जीजी उपरकर यांनी दिलं आहे. केसरकर आपल्या बाबतीत आपल्याला हवं तसं आपल्याला हवी त्याप्रमाणे अनेक वेळा स्टेटमेंट करतात. काल परवा केसरकरांनी मंत्रिपद मिळवण्यासाठी 1 कोटीचा चेक दिला अशा प्रकारचं वक्तव्य केलं. मधल्या काळात केसरकर निवडणुकीच्या वेळी लोकांना धान्य वाटायचं, लोकांना आंब वाटायचं, ते गणपती बंद केलं. पण मला सर्व विकावं लागतं आहे, मी सर्व माझी प्रॉपर्टी विकली आहे अशा प्रकारचा सन्मान केसरकर. 1 कोटी रुपयाचा चेक कोणाच्या नावांचा दिला, कोणाच्या खात्याचा दिला हे तर जाहीर करावं. जर स्वतःच्या खात्यातून दिला असेल तर तो इन्कम टॅक्सला दाखवला, त्याची माहिती द्यावी जनतेला. कारण अशा पद्धतीने जर पैसे देऊन पदं मिळण्यासाठी, जर तुम्ही पदं मिळवण्यासाठी जर जनतेच्या असलेल्या कामांकडे दुर्लक्ष करून त्यांच्या कामाकडे दुर्लक्ष करून लोकांना आपण नारायण राणेंच्या विरोधात भाऊ करून पक्षात प्रवेश करून पदं मिळवण्यासाठी 1 कोटी देता, खऱ्या अर्थाने लाच देणारा आणि लाच घेणारा हा पण खऱ्या अर्थाने गुन्हेगार आहे. जर केसरकरांनी लाच दिली अशी म्हणत असतील तर केसरकर पण गुन्हेगार आहेत, त्यांची चौकशी होण्याची गरज आहे. कारण अशा पद्धतीने सातत्याने केसरकर विसंगत माहिती देऊन जनतेला दिशाभूल करून कुठेतरी काहीतरी खोटी आश्वासनं देऊन कुठेतरी जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. केसरकरांनी आपल्या मंत्रिपदापासून आज मितीपर्यंत जी आश्वासनं दिलेली आहे जनतेला, त्यातली किती आश्वासनं दिली, पूर्ण केली याची एक श्वेतपत्रिका केसरकरांनी काढावी. अन्यथा आम्ही जनतेला ती आश्वासनाची कॉपी करून देऊ. तर अशा पद्धतीने जनतेला जिल्ह्यात केसरकरांच्या मंत्रिपदाचा जिल्ह्याला 0 उपयोग आहे. काल सीओकडे DEDचे लोक भेटले की त्यांना कशा प्रकारे डावललं जात आहे. जिल्ह्यातले 2012 पासून शिक्षक जे बेरोजगार आहेत, त्यांच्या आई वडिलांनी त्यांना कर्ज काढून शिकवलं, त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, ते स्थानिक लोकांची भरती करा म्हणून आता त्यांनी बोंबलत आहेत. तर ते झालेले शिक्षक
पेन्शनवर असलेल्या शिक्षकांना परत नियुक्त करून त्यांना आणि 25,000 रुपये देण्याचा घाट घातला. याच्यातून तुम्ही बेरोजगारी घालवताय की रोजगारांना असलेल्या पेन्शनधारकांना अजून रोजगार देत आहे, हा खरा प्रश्न जनतेसमोर निर्माण झालेला आहे. त्यामुळे केसरकर आपली बाजू वाचवण्याकरता किंवा कोणत्या तरी जिल्ह्यातल्या जनतेला खुलासा करण्याकरता या अशा पद्धतीची वक्तव्य करू नये. आपण दिलेली आश्वासनं आता लवकर आचारसंहिता लागेल आणि पुढची 6 महिने जे मिळतील त्या महिन्यात ती आश्वासनं पूर्ण करण्याच्या पाठी लागा. बाकी त्यामुळे या मतदारसंघातील जनतेचा विकास होईल, या मतदारसंघातला जनतेचा विकास योग्य पद्धतीने होईल. कारण आपण कोट्यवधी रुपये आणले सांगतात पण प्रत्यक्षात ते शून्य असतात. ही माहिती अनेक वेळा आम्हाला मिळालेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आमदार नितेश राणे यांच्या सातत्यपूर्ण मागणी आणि प्रयत्नातून नियोजन समितीमधून पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी कणकवली उपजिल्हा रुग्णालयाला CR मशीन मंजूर केली. गुरुवारी या मशीनचं लोकार्पण करण्यात आलं आहे. सातत्याने आमच्या आरोग्य व्यवस्थेवर टीका केली जाते. आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर आरोग्य व्यवस्था कशी सुधारते याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचं CM मशीनचं जे काही उद्घाटन आम्ही आमच्या माध्यमातून केलेलं आहे. ही मशीन 90 लाखाची आहे आणि आमच्या शिफारशीच्या अनुसारच, माझ्या पत्राच्या शिफारशीच्या अनुसारच आज ते मशीन कणकवलीकरांच्या सेवेसाठी उपलब्ध झालेली आहे. आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर आरोग्याची व्यवस्था अजून सक्षम करण्यासाठी, अजून दर्जेदार करण्यासाठी आम्ही महत्त्वाचे पावलं आमचे सिव्हिल सर्जन पाटीलजींच्या नेतृत्वाखाली सातत्याने आम्ही उचलत चाललेलो आहे आणि त्याचाच परिणाम आपल्याला हे विविध मशीन आपलं उपलब्ध होत असताना आपल्याला दिसत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. अनेक वृत्तवाहिनीवरती सध्या उपरकरांची हक्कलपट्टी अशा प्रकारच्या मतलाखाली बातम्या येत आहेत. पण मागे माननीय राज ठाकरे या जिल्ह्यात आले आणि जिल्ह्याची कार्यकारिणी बरखास्त केली तेव्हापासून मी कोणत्याही मनसेच्या पक्षाच्या कार्यक्रमाला ना मुंबईच्या बैठकींना, ना मेळाव्यांना किंवा जिल्ह्यातल्या झालेल्या पक्षाच्या बैठकींना मी कधीच उपस्थित राहिलेलो नाही. माझी व्यथा आणि माझ्याबद्दल माझं म्हणणं, मी यापूर्वी 8 महिने सन्माननीय शिरीष सावंत नेते यांना माझी वस्तुस्थिती सांगितली होती. त्यानंतरही कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलं गेलं नाही. आणि एवढं करून झाल्यानंतर जे निरीक्षक नेमले गेले पक्षाने, त्या निरीक्षकांनी ज्या राजसाहेबांनी ज्यांना काढलं त्यांनाच परत पदं दिली आणि ज्यांचा अनेक कार्यकर्त्यांचा ज्या असलेल्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांचा रोष होता त्यांना पदं देऊन त्यांचा रोष वाढवला आणि त्यामुळे त्या सर्व जिल्ह्यातल्या 80% पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्यापासून मी जिल्ह्यात माजी आमदार म्हणून काम करतोय. पण बऱ्याच ठिकाणी माजी आमदार म्हटल्यानंतर पण मनसे पक्षाचं नाव लावलं जात होतं. पण मी यापूर्वीच मनसे पक्षाचा
कोणत्याही प्रकारचं काम करत नव्हतो. मी माझा राजीनामा अगोदर तयार केलेला होता आणि तो आज मी पाठवलेला आहे. मी सदस्य पदाचा राजीनामा मी आज त्यांच्याकडे पाठवलेला आहे. त्यामुळे हक्कलपट्टी नसून माझ्याशी कोणी संबंध ठेवू नका अशा प्रकारचं पत्र असलं तरी मी पक्षाशी गेले 1.5 वर्ष संबंध कोणताही ठेवला नव्हता आणि कोणत्याही नेत्याला कोणत्याही पक्षाच्या कार्यक्रमाला मी कधी उपस्थित नव्हतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी देई रिफ्रेश हमी. शासनाला जाग येण्यासाठी 85 वर्षांचे आजोबा थेट आंदोलनात उतरले आहेत. हे आंदोलन सुरू आहे वैभववाडीतील अरुणा मध्यम प्रकल्पाच्या कामासंबंधी. येथील प्रकल्पग्रस्तांना पाण्यासंबंधी असलेल्या विषयाकरता हे आजोबा आंदोलन करीत आहेत. त्यांच्या आंदोलनाचा आम्ही घेतलेला आढावा पाहूयात. जे वय आनंदी सुखात जगण्याचं वय असतं, आरामात जगण्याचं वय असतं, त्या वयात देखील या धरणग्रस्त आजोबांना आंदोलन करावं लागतंय. कारण का की पिण्याला पाणी नाही आहे. त्यांना गेली 10 दिवस पाणी नाही. धरणाला जमीन दिली, मात्र त्यांच्या डोळ्यात असलेलं पाणी आणि घरात नसलेलं पाणी या साऱ्या संकटाला सामोरं जाण्यासाठी वयाच्या 85व्या वर्षी हे आजोबा आंदोलनात उतरलेत. आजोबा, नेमके 4 दिवस इथे आंदोलन तुमचं सुरू आहे. तुम्ही देखील या आंदोलनात सहभागी आहात. काय सांगाल? या शासनाला जाग येत नाहीये, इथल्या अधिकाऱ्यांना जाग येत नाही, त्यांना काय सांगाल? अहो, आम्ही सांगितलं काय, आम्हाला पाणी नाही, 4-5 दिवस पाणी नाही. आम्हाला ते अडगं म्हणतात. आम्हाला साहेब म्हणाले, आम्हाला अडगं म्हणाले. मी अडगं असं काय बोलता, पाणी नाही म्हणजे. आणि आम्ही काय आता करणार, कसं जगायचं इथे? हां साहेब, इतकी माझी वर्ष मला आता झाली, यात आम्ही इथं उतारलो. आम्हाला माझं पाणी नाही, तर काही नाही. बावडी आम्हाला करून देतो म्हणलं, काढण्याची बाव ती पण नाही, हेरीची बाव देतो ती पण नाही. माझं आम्ही करायचं कसं आणि जगायचं कसं हो आम्ही? हां साहेबांना आम्हाला अडकं तुम्ही बोलणं, म्हणून मी उठून उदोन समाधीचं बोललो साहेबांच्या समोर. कुठले साहेब बोलले तुम्हाला? मगरे साहेब म्हणाला, अडगे तुम्ही असं काय बोलता? तर मी उठलो. अडगे म्हणजे काय म्हणता आम्ही? आता आम्हाला 10 दिवस पाणी नाही, 10 दिवस आम्ही जगायचं कसं? आणि बोंद्रे साहेब दोघं म्हणाले, आम्ही जगायचं कसं इथं? पिंजऱ्याची पाणी शिवाय काढण्याची बाब देतो म्हटलं ती देणार, ह्याची बाब देतो म्हणाल ती पण नाही. हा, फुली देतो म्हणाल ती पण नाही. नळ येऊ देणार नाही, धड काय करायचं? मग जगायचं कसं हो? इथल्या लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांना काय सांगाल या चॅनलच्या माध्यमातून? हे असेच सांगणार. एवढं तुमच्या आता काय मागण्या आहेत? काय मागण्या? का आम्हाला आधी आम्हाला काढण्यात पाणी काढायची एक बाव द्या आणि नळाची योजना पाणी द्या. मसूरगाव व्हावा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांच्या विरोधात व पक्षाच्या विरोधात पक्षपातीपणा केलाय. राजकीय दबावाखाली पक्ष चिन्हाचा निकाल त्यांनी दिला असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणूक आयोगाचा निषेध नोंदवला. आता जो काही कोर्टाने निकाल दिलेला आहे किंवा इलेक्शन कमिशन जो निकाल दिलेला आहे, अशाच तऱ्हेचा निकाल शिवसेना बाळासाहेब ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीत सुद्धा अशाच तऱ्हेचा निर्णय या इलेक्शन कमिशनने दिलेला आहे. आणि इलेक्शन कमिशनने जो आमच्या बाबतीत निर्णय दिलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत जो निर्णय दिलेला आहे, तो सुद्धा त्याच धर्तीवर हा निर्णय दिलेला आहे. यावरून आपल्याला स्पष्ट लक्षात येतं की इलेक्शन कमिशन हे शहा आणि मोदी जे आमच्या ताई म्हणतात अदृश्य शक्ती यांच्या डायरेक्शन खाली निर्णय देत आहे.
जे शहा आणि मोदींना करायचा आहे, देवेंद्र फडणवीसना करायचा आहे, तोच निर्णय शिवसेनेच्या बाबतीत झाला. शिवसेनेचे त्यांनी 2 भाग केले. मूळ शिवसेना त्यांनी उद्धव ठाकरेकडे ठेवायच्या ऐवजी जी वस्तुस्थिती आहे ती सोडून त्यांनी आपल्या मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे मूळ शिवसेना दिली. तशाच प्रकारे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांनी घडवला, शरद पवार साहेबांनी निर्माण केला. त्याच्यामध्ये आज आमच्यापासून फुटून गेलेले सगळे नेते जे आहेत ते शरद पवार साहेबांनी घडवले. कार्यकर्ते आज शरद पवार साहेबांच्या बरोबर आहेत. अशी सगळी वस्तुस्थिती महाराष्ट्रामध्ये असताना आणि देशामध्ये असताना या निवडणूक जी कमिटी आहे त्यात ज्यांनी शिवसेनेचा निर्णय दिला तशाच तऱ्हेचा निर्णय हा आमच्या बाबतीत सुद्धा इलेक्शन कमिशनने दिलेला आहे. तो अत्यंत बायस आहे, ठरवून दिलेला निर्णय आहे, वरून दिलेले मोदी शहाने आदेशाप्रमाणे दिलेला निर्णय आहे. परंतु त्याचा जनतेवर काहीही परिणाम होणार नाही. शरद पवारांच्या पाठीशी सगळी महाराष्ट्रातली जनता उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीशी, त्याचप्रमाणे महाविकास आघाडी म्हणजे त्याच्यामध्ये काँग्रेस आहे, या महाविकास आघाडीच्या पाठीशी सर्व मतदार मोठ्या संख्येने राहतील आणि लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये दोन्हीकडे आपल्याला चित्र स्पष्ट होईल. आम्हाला आता जनतेला माहिती आहे की हुकुमशाही नको आहे, हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न आहे आणि हुकुमशाहीच्या विरोधात इंडिया आघाडी जी आहे ती इंडिया आघाडी सुद्धा मजबूत होणार आणि आपल्याला नवीन पंतप्रधान आणि नवीन मुख्यमंत्री, इकडे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री आणि तिकडे इंडिया आघाडीचे पंतप्रधान निश्चितपणे दिसतील अशा तऱ्हेची आशा सर्वसामान्य जनतेमध्ये आहे आणि तेच मी बोलतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. धरण उसाला, कोरड घशाला, अरुणा प्रकल्पग्रस्तांची पाण्यासाठी वणवण. शिंदेना द्यायला किती कमी पडले, रुपेश राहुल यांचं केसरकरांवरती टीकास्त्र. आणि हकालपट्टी नाही, राजीनामा दिला, परशुराम उपरकर यांची स्पष्टोक्ती. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.